तस्यै वाचे नमो नमः अदः पूर्णं जगत् प्राणान् संस्कृतं संस्कृतिं गुरुं कृषिकं सैनिकं गाञ्च वंदे भारतमातरम् सर्वेभ्यः नमस्कारः दर्शकेभ्यश्च अद्यतन पाठात् पूर्वं किञ्चित् पूर्वावलोकनं यथा प्रकारं कुर्मः अत्र ह्यः कानिचन वाक्यानि दृष्टानि तस्मिन्नेव विषये अहं पुनः प्रश्नं करोमि इदानीम् अहम् इत्यस्ति तत्र वाक्यमेकवारं पठामः अनन्तरं प्रश्नं करोमि हा अहं बालकं पश्यामि अहम् अन्नं खादामि अहम् अहं चित्रं अहं करोमि हा सः बालकं पश्यति एषः बालकं खादति न भवति एषः अन्नं खादति सा लेखनीं ददाति एषा चित्रं लिखति तत् दूरदर्शनं न पश्यति एतत् भोजनं करोति इदानीं प्रश्नः सः किं पश्यति सः किं पश्यति सः किं पश्यति सः किं खादति सः अन्नं खादति सः किं खादति सः किं ददाति सः लेखनीं ददाति सः लेखनीं ददाति सः किं लिखति सः चित्रं लिखति सः चित्रं लिखति सः किं न पश्यति अनृतं वदति सः दूरदर्शनं न पश्यति अनृतम् इत्युक्ते मिथ्या असत्यं वदति सः किं वदति असत्यं वदति सः किं करोति भोजनं करोति सः निद्रां करोति सः नृत्यं करोति सः भोजनं करोति सः नाट्यं करोति सः नृत्यं करोति गायनं करोति अस्तु इदानीं पाठं करोति पाठं पठति इत्युक्ते पठनकरणसमये करोति एषः ते किं पश्यन्ति ते एते किं खादन्ति एते किं खादन्ति एते किं खादन्ति ताः किं लिखन्ति ताः किं लिखन्ति भवन्तः दर्शकाः अपि वाक्यं लिखितुं शक्नुवन्ति नीवु कूड निमगे वाक्यगळु ಗೊತ್ತಾದ ತಕ್ಷಣ ನಿಮಗೆ ಬರೀಬೇಕು ಅಂತ ಅನಿಸಿದ್ರೆ ಖಂಡಿತ ಅಲ್ಲಿ ಬರೀರಿ ಏತಾಹ ಕಿಂ ನ ಪಶ್ಯಂತಿ ಏತಾಹ ದೂರದರ್ಶನಂ ನ ಪಶ್ಯಂತಿ ತಾನಿ ಕಿಂ ನ ಕಿಂ ಕರು ಕಿಂ ಕುರುವಂತಿ ತಾನಿ ಭೋಜನಂ ಕುರುವಂತಿ ಅವಗತಂ ವಾ ಹಾ ಇದಾನಿ ಬಾಲಕಃ ಶಾಲಾಂ ಗಚ್ಛತಿ बालकः शालां गच्छति सर्वत्र द्वितीया विभक्तौ किम् इति प्रश्नः कृतः येनु अन्त प्रश्ने केळिद्रे अदक्के उत्तर एनु बरुत्तो अदु द्वितीयादल्लि इरुत्ते सामान्य एल्लो केलवु कडे व्यत्यास इरबहुदु ईग अवनु नगुत्ताने येनन्नु नगुत्ताने केळ्ळिक्कागुत्ता इल्ल अवनु निद्रिसुत्ताने येनन्नु निद्रिसुत्ताने हेळ्ळिक्के बरुदिल्ल अदरिंद अंतद्दु बिट्रे अदक्के येनन्नु अंत प्रश्ने इल्ल अदु बिट्टु ಯಾವುದನ್ನು ಕ್ರಿಯೆ ಮಾಡುವಾಗ ಕ್ರಿಯೆಗೆ ಏನು ಕ್ರಿಯೆ ಅನ್ನುವ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಅದನ್ನು ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು
ಅದನ್ನೂ ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತಿ ಹೇಳ್ತೀವಿ. ಅದಿಲ್ಲದೆಯೂ ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತಿ ಬರುವ ಸಾಧ್ಯತೆಗಳಿರ್ತವೆ. ಈಗ ಅದು ಬೇಡ, ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಇಷ್ಟು ಗೊತ್ತಿದ್ರೆ ಸಾಕು. ಈಗ ಒಂದು ಕ್ರಿಯೆ ಆಗುವಾಗ ಒಂದು ಕೆಲಸ ನಡೀತಾ ಇದೆ, ಆ ಕೆಲಸ ನಡೀಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಕೆಲಸ ನಡೀತಾ ಇದೆ ಅನ್ನುವ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೀವು ಕೇಳಿದಾಗ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಅದು ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತಿಯಲ್ಲಿರುತ್ತೆ. ಈಗ ನೀವು ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಗಮನಿಸಿ, ಅವನು ನೋಡುತ್ತಾನೆ, ಏನನ್ನು ನೋಡುತ್ತಾನೆ, ಬಾಲಕನನ್ನು ನೋಡುತ್ತಾನೆ. ಅವನು ತಿನ್ನುತ್ತಾನೆ, ಏನನ್ನು ತಿನ್ನುತ್ತಾನೆ, ಅನ್ನಂ ಖಾದತಿ ಅಲ್ವಾ, ಏನನ್ನು ಅನ್ನುವ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಬಂತು. ಆದರೆ ಇದೊಂದು ಕಡೆ ಮಾತ್ರ ಸ ಅಹಂ ಶಾಲಾಂ ಗಚ್ಚಾಮಿ ಅಥವಾ ಸಹ ಶಾಲಾಂ ಗಚ್ಚತಿ, ಸಹ ಕಿಂ ಗಚ್ಚತಿ ಅಂತ ಕೇಳುವುದಿಲ್ಲ, ಸಹ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ. ಈ ಗಚ್ಚತಿ ಧಾತು ಬಂದಾಗ ಮಾತ್ರ ಕುತ್ರ ಅನ್ನುವ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳಬೇಕಾಗುತ್ತೆ, ಯಾಕೆಂದರೆ ಅದು ಪ್ಲೇಸ್ ಒಂದು. ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗುವುದಾದ್ರಿಂದಾಗಿ ಸಹ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ, ಸಹ ಶಾಲಾಂ ಗಚ್ಚತಿ, ಸಹ ಮಾಲಾ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ, ದೇವಾಲಯಂ ಗಚ್ಚತಿ, ರಮೇಶಃ ರಾಮಃ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ, ರಾಮಃ ವನಂ ಗಚ್ಚತಿ, ಕೃಷ್ಣಃ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ, ದ್ವಾರಕಾಂ ಗಚ್ಚತಿ, ಏವಂ ಕುತ್ರ ಗಚ್ಚತಿ, ಕುತ್ರ ಇತ್ಯಸ್ಯ ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತೌ ಉತ್ತರಂ ಭವತಿ. ಅವಗತಂ ವಾ? ಹಾ. ಅಹಂ ಪ್ರತಿದಿನಂ ಕಿಂ ಕರೋಮಿ, ನಿದ್ರಾಂ ಭೋಜನಂ ತಾವತ್ ಪ್ರತಿದಿನಂ ಅದ್ಯ ತು ನಾಸ್ತಿ ಏವ, ಅತಃ ಭೋಜನಂ ಪ್ರತಿದಿನಂ ನ ಕರೋಮಿ, ನಿದ್ರಾಂ ಪ್ರತಿದಿನಂ ಕರೋಮಿ. ಅಹಂ ನಿದ್ರಾಂ, ಅದ್ಯ ತು ಜಾಗರಣ ಕರ್ತವ್ಯ. ಅಸ್ತು. ಇದಾನಿಂ ಪ್ರಶ್ನಃ, ಅದ್ಯ ಕಃ ವಾಸರಃ? ಗುರುವಾಸರಃ. ಅದ್ಯ ಗುರುವಾಸರಃ. ಹ್ಯಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಹ್ಯಃ ಬುಧವಾಸರಃ. ಪರಹ್ಯಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಪರಹ್ಯಃ ಮಂಗಳವಾಸರಃ. ಇದಾನಿಂ ವರುಣಃ ಕಥಯತಿ, ಹ್ಯಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಹ್ಯಃ ಬುಧವಾಸರಃ. ಪರಹ್ಯಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಮಂಗಳವಾಸರಃ. ಪ್ರಪರಹ್ಯಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಸೋಮವಾಸರಃ. ಪ್ರಪರಹ್ಯಃ ಸೋಮವಾಸರಃ. ಅದ್ಯ ಗುರುವಾಸರಃ. ಅದ್ಯ ಗುರುವಾಸರಃ. ಶ್ವಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಸಮೀಚೀನಂ. ಶ್ವಃ ಭಾರ್ಗವವಾಸರಃ ನೋ ಚೇತ್ ಶುಕ್ರವಾಸರಃ. ಪರಶ್ವಃ ಕಃ ವಾಸರಃ? ಶನಿವಾಸರಃ ನೋ ಚೇತ್ ಸ್ಥಿರವಾಸರಃ ಮಂದವಾಸರಃ. ಪ್ರಪರಶ್ವಃ ಕಃ ವಾಸರಃ? ರವಿವಾಸರಃ. ಸಮೀಚೀನಂ. ಭಾನುವಾಸರಃ, ರವಿವಾಸರಃ, ಆದಿತ್ಯವಾಸರಃ, ದಿವಾಕರವಾಸರಃ, ಪ್ರಭಾಕರವಾಸರಃ, ವಿಭಾವಸುವಾಸರಃ, ವಾಸರಃ, ವಾಸರಃ, ವಾಸರಃ. ಅಸ್ತು. ತತ್ರ ಪದಾನಿ ಬಹೂನಿ ಸಂತಿ, ಅತಃ ಕಿಮಪಿ ವಕ್ತುಂ ಶಕ್ಯತೆ, ತಥಾಪಿ ರವಿ ಭಾನು ಇತಿ ಪ್ರಸಿದ್ಧಂ. ಅತ್ರ ಉಪರಿ ಕಿಂ ಅಸ್ತಿ? ದೀಪಃ ಅಸ್ತಿ. ಅತ್ರ ಉಪರಿ ದೀಪಃ ಅಸ್ತಿ. ವಿದ್ಯುತ್ ವ್ಯಜನಂ ಅಸ್ತಿ. ವಿದ್ಯುತ್ ವ್ಯಜನಂ ಉಪರಿ ಅಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಕಃ ಅಸ್ತಿ? ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಆಚಾರ್ಯಃ ಅಸ್ತಿ, ಶಿಕ್ಷಕಃ ಅಸ್ತಿ, ಗುಗ್ಗುರುಃ ಅಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಗುರುಃ ಅಸ್ತಿ. ಗುಗ್ಗುರು ಇತಿ ಮಾಮತ. ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಗುರುಃ ಅಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಸ್ಯೂತಃ ಅಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಉಪರಿ ಸ್ಯೂತಃ ಅಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಅಧಃ ಸ್ಯೂತಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ವಾಕ್ಯಂ ಆಸಂದಸ್ಯ ಅಧಃ ಸ್ಯೂತಃ ನಾಸ್ತಿ. ಆಸಂದಸ್ಯ ಅಧಃ ಸ್ಯೂತಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ನ. ಆಸಂದಸ್ಯ ಅಧಃ ಸ್ಯೂತಃ ನಾಸ್ತಿ. ವಾಹನಸ್ಯ ಉಪರಿ ಕಾಕಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ವಾಹನಸ್ಯ ಉಪರಿ ಕಾಕಃ ನಾಸ್ತಿ. ವಾಹನಸ್ಯ ಉಪರಿ ಕಾಕಃ ನಾಸ್ತಿ. ಶಿರಸಃ ಅಂತಃ ಬುದ್ಧಿಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ಶಿರಸಃ ಅಂತಃ ಬುದ್ಧಿಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ಶಿರಸಃ ಉಪರಿ ಬುದ್ಧಿಃ ಅಸ್ತಿ ವಾ? ನಾಸ್ತಿ. ಶಿರಸಃ ಉಪರಿ ನಾಸ್ತಿ. ಸಮೀಚೀನಂ. ಶಿರಸಃ ಉಪರಿ ಬುದ್ಧಿಃ ನಾಸ್ತಿ. ಶಿರಸಃ ಉಪರಿ ಕೇಶಾಃ ಸಂತಿ. ಶಿರಸಃ ಉಪರಿ ಕೇಶಾಃ ಸಂತಿ. ಶಿರಸಃ ಉಪರಿ ಕೇಶಾಃ ಸಂತಿ. ವಾಹನಂ ಅಸ್ತಿ, ವಾಹನಾನಿ ಸಂತಿ. ಜನಕಃ ಅಸ್ತಿ, ಜನಕಾಃ
संति गृहम अस्ति गृहाणि संति माला अस्ति मालाः संति छात्रः अस्ति छात्राः संति अवगतं वा इदानीं अद्यतनं पाठं पश्यामः अत्र सप्त ककाराः इति प्रश्नार्थकं कुर्वन्ति तत्र इंग्लिश भाषायां डब्ल्यू इति उच्यन्ते खलु तथैव संस्कृते एव अस्ति तत् तत्र अस्माकं वाक्यप्रयोगे उत्तरं यदा अपेक्षते एतेषां शब्दानाम् उपयोगः भवति एतानि पदानि उपयुज्यन्ते किम् इदानीं किम् इत्यस्य सः किं खादति सः अन्नं खादति सः भोजनं सः यवागूं खादति यवागवं गञ्जि यवागवं यवागूः इति शब्दः यवागवं खादति हा नो चेत् किम् इत्यस्य एतत् किं तत् श्वेतफलकम् एतस्य नाम किम् नाम एतस्य नाम किम् भवान् कः कृष्णः अहं कृष्णः छात्रः भवतः नाम किम् श्रीकृष्णः उभयोः व्यत्यासः अवगतः वा अहं कृष्णराजः मम नाम कृष्णराजः नानु कृष्णराज नन्न हेसरु कृष्णराज भवान् कः अहं गुरुराजः भवतः नाम किम् मम नाम गुरुराजः अहं शिक्षकः भवान् कः अहं छात्रः भवतः नाम किम् मम नाम गुरुराजः गुरुराजः अवगतं वा अहं मम अहं मम अहम् इत्युक्ते अहं मम इत्युक्ते मत्सम्बन्धि नन्न मत्सम्बन्धि तत्पूर्वं नोच्यते यतोहि तेनैव पदेन ज्ञातव्यं नानु मोदल अर्थ हेळिबिट्रे निमगे मत्ते मम शब्द मर्तव बिडुत्ते ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಅರ್ಥ ಆದಮೇಲೆ ನಾನು ಅದರ ಅರ್ಥ ಗೊತ್ತೇ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಹೇಳೋಣ ಅಂತಷ್ಟೇ ಮಮ ಸ್ಯೂತ ಮಮ ಯುತಕಂ ಮಮ ಲೇಖನೀ ಕುತ್ರ ಅಸ್ತಿ ಹಾಂ ಮಮ ಲೇಖನೀ ಮಮ ಶಿರ ಮಮ ಬುದ್ಧಿ ಮಮ ನಯನಂ ಮಮ ನಾಸಿಕಾ ಮಮ ವದನಂ ಮಮ ಜಿಹ್ವಾ उदरं कुत्र अस्ति उदरं कुत्र अस्ति हा उदरं शिरः नयनं कुत्र अस्ति समीचीनं नासिका कुत्र अस्ति कर्णः कुत्र अस्ति समीचीनं हस्तः कुत्र अस्ति हस्तः हा समीचीनं बाहुः समीचीनं हा कुत्र कः किं कुत्र वाहनं कुत्र अस्ति वाहनं तत्र अस्ति देवः कुत्र अस्ति वायुः कुत्र अस्ति बुद्धिः कुत्र अस्ति बुद्धिः अत्र अस्ति जीवः कुत्र अस्ति हृदयं हृदये अस्ति अस्ति इदानीम् अत्र अस्ति समीचीनं कृष्णः कुत्र अस्ति सर्वत्र अस्ति तत्र अस्ति प्रतिमारूपेण तत्र अस्ति सर्वत्र सः अस्ति एव कति शिरसि कति केशाः सन्ति शिरसि कति अनन्त असङ्ख्यकेशाः अनन्तकेशाः सङ्ख्यारूपेण वक्तव्यं मम समीपे एतद् मास्तु आम् मास्तु हा मास्तु मास्तु तन् मास्तु किमस्ति लेखनी पुस्तकं मम समीपे कति पुस्तकम् अस्ति एकं
पुस्तकम् अस्ति। मम समीपे कति लेखनी अस्ति? एका लेखनी अस्ति। मम समीपे एका लेखनी अस्ति। भवतः समीपे इदम् अहम् उक्तवान् अतः मम इत्युक्तवान्। भवतः समीपे मम समीपे कति कति लेखनी सन्ति अस्ति? एका लेखनी अस्ति। कति इत्यस्य अनन्तरं संख्यावाचनं कारयामि, तदा ज्ञातुं शक्यते। कुतः कदा? हाँ कदा पाठः कदा भवति? समयः वक्तव्यः भवति। षड्वादने, सार्धपञ्चवादने, सार्धपञ्चवादने भवति। नो चेत् इदानीं मास्तु। प्रातः जपं कदा करोति? संध्याकाले करोति। भोजनं कदा करोति? मध्याह्ने भोजनं करोति। कदा निद्रां करोति? रात्रिसमये, रात्रिसमये निद्रां करोति। पलाहारं कदा करोति? प्रातः। एकादशी दिने, त्रिकाले। एवं कदा इत्यस्य समयः वक्तव्यः भवति। कदा समयः किम् इत्यस्य? एनन्नु। कुत्र इत्यस्य? यल्लि। ज्ञातव्यं, लिखन्तु। कुत्र? यल्लि। कति? एष्टु? हौ मेनी? कदा? यावागा? वेन्? कुतः? एष्टु होत्तिगे? एष्टु होत्तिगे इति कदा इति भवति। कुतः इति, रावणः कुतः आगतवान् अयोध्यां? लङ्कातः, लङ्कायाः लङ्कातः। कुतः इत्यस्य यल्लिन्द। अहं देवालयतः आगच्छामि। भवान् गृहतः आगच्छति, खलु? गृहतः खलु, प्राणिसङ्ग्रहालयतः न। गृहतः आगच्छति। आपणतः वा? आपणः इत्युक्ते अङ्गडि न। गृहतः आगच्छामि, अहं गृहतः आगच्छामि। कुतः? गृहतः, नगरतः। नैव, गृहेण इति संस्कृतभाषायां तावत् तृतीयाविभक्तेः कन्नडभाषायाः च इन्द इति शब्दस्य मेलनं न कुर्वत् करोतु। अनन्तरं कथयामि तस्य विषये। यदा पञ्चमी भवति इत्युक्ते एकस्य स्थानस्य विश्लेषः भवति। इदानीं वृक्षात् पर्णं पतति, वृक्षात् पर्णं पतति, अधः पतति। यदा वृक्षात् पतति तदा वृक्षस्य सम्बन्धः विश्लिष्टः, वृक्षस्य सम्बन्धः गतः। तस्मिन् सन्दर्भे कुतः इत्यस्य प्रश्नः। ग्रामतः इत्युक्ते अहं ग्रामतः आगच्छामि इत्युक्ते ग्रामस्य सम्बन्धः विश्लिष्टः, ग्रामस्य सम्बन्धः गतः। एवं कुतः आगच्छति इत्युक्ते कुतः इति अन्यस्मिन् अपि अवसरे उच्यते। कुतः इत्युक्ते याकागि, परन्तु तत्र अन्यं पदम् अस्ति अस्माकं तत्र अग्रे उपयोगः भवति। किमर्थं याकागि? किमर्थम् इत्यस्य, कुतः इत्यस्य क्वचित् सम्बन्धः स्यात्, परन्तु भवन्तः कुतः इत्यस्य समीचीनं ये सम्भाषणं सम्यक् कुर्वन्ति ते कुतः इत्यस्य प्रयोगे स्थलविशेषम् एव मनसि कृत्वा प्रश्नं कुर्वन्ति। कुतः आगतवान्? यल्लिन्द बन्द्री। कुतः आगतवान्? यल्लिन्द बन्द्री इत्येव। बेङ्गळूरुनगरतः, तर्हि क्वारण्टैन् गच्छतु। कथं? कथं? हेगे। सः कथम् आगच्छति? वाहनेन आगच्छति, वाहनेन। एञ्च बर्पे? बसड् बर्पेना, कारड् बर्पेना, लैतोन्द् बर्पेना, गालिड् बर्पेना, नीरड् बर्पेना, उळुत् बर्पे? कथम् आगच्छति? वाहनेन आगच्छति। सः कथं पिबति? चषकेण पिबति।
हस्तेन पिबति सः कथं लिखति लेखन्या लिखति लेखन्या लिखति हाँ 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 कथं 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 गच्छति यानेन गच्छति अश्वेन गच्छति गजेन गच्छति परंतु न शीघ्रं गन्तुं शक्यते अद्य गच्छति चेत् श्वः तत्र परिस्थापनं भवति प्रस्थानं श्वः भवेत् अश्वः इत्युक्ते शीघ्रगामी इत्यर्थः आशु वाति इति अश्वः आशु इत्युक्ते शीघ्रं वाति इत्युक्ते धावति आशु वाति इति अश्वः अश्वेन गच्छति चेत् सः शीघ्रं गच्छति शीघ्रं तत्र यद् तत्र दूतत्वेन प्रेषणीयम् आसीत् तत् सम्यक् गच्छति किमर्थं देवं भक्तः किमर्थं प्रार्थयति अनुग्रहार्थं देवः भक्तः देवं अनुग्रहार्थं प्रार्थयति किमर्थं वैकोस्कर याकागि याउदकोस्कर किमर्थम् अवगतं वा इदानीं किमर्थं कः अर्थः याउदकोस्कर याकागि कथं हेगे कथं हौ कुतः ಎಲ್ಲಿಂದ ಯಾವ ಸ್ಥಳದಿಂದ ಯಾವ ಪ್ರದೇಶದಿಂದ ಆಕಾಶದಿಂದ ಉದುರಿ ಬಿದ್ದೋ ಪಾತಾಳದಿಂದ ಎದ್ದು ಬಂದಿಯೋ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದಿ ಕದಾ ಯಾವಾಗ ಕದಾ ಕತಿ ಎಷ್ಟು ಕುತ್ರ ಕಿಂ ಏನು ಅಥವಾ ಏನನ್ನು ಎರಡೂ ಆಗುತ್ತೆ ಹಸ್ತೆ ಕಿಂ ಅಸ್ತಿ ಹಸ್ತೆ ಪುಸ್ತಕಂ ಅಸ್ತಿ ಹಸ್ತೆ ಕಿಂ ಅಸ್ತಿ हस्ते लेखनी अस्ति मास्तु पुनः विभक्तिव्यत्यासः भवति अहं लिखामि अत्र प्रश्नः कथं क्रियते प्रश्नः कथं क्रियते अहं भवत् रमेशः लिखति रमेशः कथं लिखति अहं पृष्टवान् कथं वदन्ति इति अहम् अपृच्छं रमेशः हस्तेन लिखति अहं हस्तेन लिखामि गुरुः दण्डेन ताडयति अहं दण्डेन ताडयामि अहं पूर्वम् अहम् इति वदामि अनन्तरं पुरुषविशेषेण कथयामः अहं नासिकया जिघ्रामि वदन्तु भवन्तः अहं हस्तेन लिखामि अहं दण्डेन ताडयामि अहं नासिकया जिघ्रामि जिघ्रामि अहं द्विचक्रिकया गच्छामि द्विचक्रिका हा द्विचक्रिका द्विचक्रिका द्विचक्रिकया गच्छामि अहं द्विचक्रिकया गच्छामि बालः चमसेन क्षीरं पिबति कोर्थः चमसा चमच बालः चमसेन क्षीरं पिबति तस्य चषकं स्वीकर्तुं कष्टं भवति नासिकायाः अन्तः पचेत् गच्छेत् मुखस्य अन्तः सर्वम् एकवारमेव पतेत् अतः सः न जानाति कियत् उपरि कृत्वा चषकं स्वीकर्तव्यम् इति अतः चमसं दत्त्वा तत्र जलं वा पानीयं वा क्षीरं वा पाययति माता किं भोः किं किमपेक्षते जातबोडु एन् बेको पुस्तकं बेका आवश्यकम् आं चोकलेहः आवश्यकं वा
न वदतु न आवश्यकं वा नास्ति न समीचीनम् आम् इत्युक्ते अहं दातुमपि न शक्नोमि एव हा अस्तु बालः चमसेन क्षीरं पिबति हा बालः खेदेन पाठं पठति बेजार्ड् बेजारिनल्लि पाठ ओदुत्ताने खेदेन बालः खेदेन ख महाप्राण खेदेन पाठं पठति खेदेन शालां गच्छति खेदेन इदानीम् इत लाक्डौन् सर्वं दीर्घावधिः विरामः लब्धः लाङ्ग् टर्म् तदनन्तरं यदा शाला आरभ्यते शाला एव गृहमागच्छतु इति प्रार्थयन्ति सर्वेपि तदा एकैकम् इष्टिकां सर्वेषां गृहं प्रति प्रेषणीयं भवति शालायाः इष्टिका इटिके हा जलेन बालः हा जलेन स्नाति स्नानं करोति बालः जलेन स्नानं करोति स्नाति इत्यपि वक्तुं शक्यते स्नानं करोति हा माता फेनकेन वस्त्रं क्षालयति क्षालनं प्रक्षालनं कै तोळेयुवुदु क्षालनं प्रक्षालनं सम्यक् तत्र दुर्गन्धः गन्तव्यः अतः किञ्चित् अधिकं कर्तव्यं भवति फेनक इत्युक्ते सोप् फेन इत्युक्ते नोरे औ वैत् बर्पुण औ फेनकेन सोप् फेनकं फेनकेन माता वस्त्रं क्षालयति फेनक नोरे यावद् कोडुत्तो अदु फेनक हा शिक्षिका अङ्गुल्या दर्शयति शिक्षिका अङ्गुल्या दर्शयति अङ्गुल्या तर्जन्या तर्जनी तर्जनी मध्यम एतत् अङ्गुष्ठः तर्जनी मध्यमा अनामिका कनिष्ठिका गुण्डम्मा अङ्गुष्ठः तर्जनी अनामिका मध्यमा अनामिका कनिष्ठिका उच्यते वा पुनः वदतु अङ्गुष्ठः तर्जनी मध्यमा अनामिका कनिष्ठिका तर्जन्या दर्शयति तर्जन्या भत्सयति भत्सयति वचनेन न किमपि वदति इति कथयति हा हा भत्सयति वार्निङ्ग् नेर्पळ् माता बालं तर्जन्या भत्सयति मुन्दे इदे मारि हब्ब माता दर्शयति अतः तथैव वदति अङ्गुल्या तर्जयति अङ्गुल्या भत्सयति अङ्गुल्या दर्शयति तर्जयति बयुदु अदु शब्दवे भत्सयति तर्जयति एरडु तर्जन्या तर्जयति वचसा भत्सयति सरियागि शब्दवन्न प्रयोगमाडुदाद्रे तर्जन्या तर्जयति वचनेन भत्सयति हा रामः अनन्तरं वाक्यं पूरयन्तु रामः लिखति रामः गोविन्दः श्रीकृष्णः जिघ्रति माला द्विचक्रिकया
गच्छति बालः कथं पिबति वाक्यं बालः चमसेन पिबति बालः किं पिबति बालः किं कथं पिबति बालः क्षीरं चमसेन पिबति किं पिबति कथं पिबति कः पिबति समीचीनं कः पिबति बालः किं पिबति बालः क्षीरं कथं पिबति चमसेन पिबति पिबति अवगतं वा तथैव लिखति नाम रामः इत्यस्ति सर्वत्र रामः इति चिन्तयतु रामः लिखति कः लिखति रामः लिखति किं लिखति पत्रं लेखनी लेखन्या लिखति किं लिखति पत्रं लिखति लेखन्या पत्रमेव लिखितुं शक्यते गृहं लिखितुं शक्यते वा गृहं तु चित्रत्वेन लिखितुं शक्यते लिखति इत्युक्ते लेखनं तत्र चित्रं वा पत्रं वा लिखति कथं लिखति लेखन्या लिखति अवगतं वा किं कः पिब कः किं कथम् अवगतं वा इदानीं सङ्ख्यायाः अत्र लेखनार्थं समयः नास्ति अहं वदामि अनन्तरं पुनः श्रुत्वा अहं ग्रूप् मध्ये एकवारं प्रेषयामि लिखित्वा वा वाचयित्वा वा श्रुत्वा पुनः पुनस्मारणं कुर्वन्तु एक द्विवारं कथयन्तु अहम् एकवारं वदामि एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश त्रयोदश चतुर्दश पञ्चदश इदानीं पृष्ठतः गन्तव्यं पञ्चदश चतुर्दश त्रयोदश द्वादश एकादश दश नव अष्टौ सप्त पञ्च षट् पञ्च चत्वारि यः कोऽपि निद्रां कृतवान् वा कृतवती वा इति अपश्यं तावदेव चत्वारि त्रीणि द्वे एकम् इदानीं सर्वैः एकवारम् उच्चैः वक्तव्यम् अहं केवलं दर्शयामि निधानं निधानं निधानम् इत्युक्ते स्वरेण न गमनेन हा वेगेन हा पञ्च इदानीं पृष्ठतः आगन्तव्यम् इदानीं शीघ्रम् एकवारम् एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश त्रयोदश चतुर्दश पञ्चदश इदानीम् एकैकं सङ्ख्याम् एकः कश्चन वदति एकः
एकम त्रीनी षट हाँ पुंडम्मा सप्ता अष्टौ नव पंचदश करेक्ट संख्य नमद इन जास्ति केद्रे हाँ इदानीम सर्वम अवगतं वा सम्यक हाँ अग्रे किंचित् पुनः पंचदशं पश्यामः पंचदश संख्या अग्रे गच्छामः नाम इतोपि दिनद्वयेषु वयं शतसंख्यां समापयामः तर्हि वाक्येषु कति इत्यस्य प्रयोगं कर्तुं शक्यते पांडवाः कति आसन् पंच आसन् पांडवाः पंच आसन् कौरवाः कति आसन् शतम् आसन् शतम् आसन् त्रिमूर्तयः कति बेळवडि मल्लम्म याव ऊरिनवळु इत्यस्ति प्रश्न कित्तूरु चेन्नम्म याव ऊरिनवळु याव ऊरिनवळु आप्षन् इति कथयन्ति केचन प्रश्नस्य आप्षन् एव न दत्तम् इति ಹೌದು ಕ್ವಶನಲ್ಲಿ ಆನ್ಸರ್ ಉಂಟು ನೀನು ಜಾಣೆ ನೀನು ನಿನ್ಗೆ ಗೊತ್ತಾಯಿತು ಕೆಲವರು ಕೇಳಲ್ಲ ಇನ್ನು ಆಪ್ಷನ್ ಕೊಟ್ಟೇ ಇಲ್ಲ ನಾಲ್ಕು ಪ್ರಶ್ನೆ ಕೊಡಬೇಕು ನಾಲ್ಕು ಉತ್ತರ ಕೊಡಬೇಕಲ್ವಾ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ ಅದರಲ್ಲಿ ಅಕಸ್ಮಾತ್ ಬೇರೆ ಬರೆದ್ರೆ ಇನ್ಯಾವುದು ಬೇರೆ ಹೆಸರು ಕೊಟ್ಟರೆ ಅದನ್ನು ಬರೀತಾರೆ ಹೊರತು ಕಿತ್ತೂರು ಬರೆಯಲ್ಲ ಹಾಂ ಹೌದು ಸಮೀಚೀನಂ ಹಾಂ ಷೋಡಶ ಸಪ್ತದಶ अष्टादश एकोनविंशतिः एक ऊनविंशतिः विंशतिः एक ऊन एक ऊनविंशतिः एकोनविंशतिः विंशतिः एकविंशतिः द्वाविंशतिः त्रयोविंशतिः चतुर्विंशतिः इत्युक्ते हा इप्पत्तनाल्कु चतुर्विंशतिः पञ्चविंशतिः षड्विंशतिः सप्तविंशतिः अष्टाविंशतिः एकोनत्रिंशत् एक ऊनत्रिंशत् एकोनत्रिंशत् त्रिंशत् त्रिंशत् श्वः पृच्छामि इदानीम् एकवारं पृष्ठतः गच्छामः त्रिंशत् एकोनत्रिंशत् अष्टात्रिंशत् सप्तत्रिंशत् अष्ट इत्यस्य केवलम् अष्ट अष्टन आविभक्तौ इति दीर्घम् अस्ति आ इति नैव नैव एकोनत्रिंशत् समीचीनम् अष्ट अष्टात्रिंशत् इत्युक्ते मूवत्तेण्टु अष्टाविंशतिः सप्तविंशतिः षड्विंशतिः द्वाविंशतिः द्वाविंशतिः एकविंशतिः विंशतिः एकोनविंशतिः अष्टादश सप्तदश षोडश पञ्चदश चतुर्दश त्रयोदश द्वादश एकादश दश नव अष्टौ सप्त षट् पञ्च चत्वारि
त्रीणि द्वे एकम् अस्तु श्वः एकं द्वे त्रीणि दशपर्यन्तं मत्स्यकूर्मादीनां स्मरणं कुर्वन्तु एकवारं कथयामि मत्स्य कूर्मा वराह नृसिंह वामन परशुराम राम कृष्णः बुद्धः कल्किः अहं कल्किः इति कथयामि तदा दश इति वक्तव्यम् अहं वामनः इति कथयामि तदा पञ्च इति वक्तव्यम् अहं परशुरामः इति वदामि तदा षट् इति वक्तव्यम् अवगतं वा एकम् इत्युक्ते मत्स्यः पञ्च इत्युक्ते वामनः षट् इत्युक्ते परशुरामः दश इत्युक्ते कल्किः अवगतं वा हा किञ्चित् इदानीं शाकाः शाकाः इत्युक्ते इदानीं शाकाव्रतं शाकाः इत्युक्ते तरकारि इदानीं यत् न खादनीयं तत् परिचायनीयं एतत् भवता तत्र अस्ति वा एतत् न अग्रे पश्यामः इदानीं षड्वादनं खलु किञ्चित् अग्रे गतम् अस्तु षड्वादनम् अस्ति प्रथमतः कथयामः एकवादनं द्विवादनं त्रिवादनं चतुर्वादनं पञ्चवादनं षड्वादनं सप्तवादनं अष्टवादनं नववादनं दशवादनं एकादशवादनं द्वादशवादनं एकवादनमित्युक्ते वन्दु गण्टे द्विवादनं त्रिवादनं चतुर्वादनं षड्वादनं सप्तवादनं नववादनं एकादशवादनम् अष्टवादनं दशवादनं द्वादशवादनं समीचीनं इक सम्पूर्णं यदा उच्यते वादनमिति तत्र निमेषाः न सन्ति तदा एकवादनं द्विवादनं त्रिवादनं इदानीम् अर्धघण्टा व्यतीता अर्धघण्टा व्यतीता तदा कथं वक्तव्यं अर्धेन सहितं सार्धं सार्धम् इत्युक्ते अर्धेन सहितम् अर्धं संयुज्य एकवादनम् इदानीं सार्ध एकवादनम् इत्युक्ते वन्दुवरे इदानीं द्विवादनमिति कथयामि तदा सार्धद्विवादनमिति वक्तव्यम् अस्तु वा पञ्चवादनं दशवादनं एकादशम् एकादशवादनं षट् सार्धषड्वादनं एळुवरे ಎಂಟುವರೆ ಐದುವರೆ ಒಂದುವರೆ ಆರುವರೆ ಒಂಬತ್ತುವರೆ ಅಸ್ತು ಇದಾನೀಂ ಸಾರ್ಧ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಸೇರಿಕೊಂಡು ಅಂತ ಕಾಲು ಗಂಟೆ ಸಪಾದ ಪಾದ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಕಾಲು ಸಪಾದ ಸಪಾದ ಏಕವಾದನಂ ಸಪಾದ ದ್ವಿವಾದನಂ ವದಂತು ಸಪಾದ ದ್ವಿವಾದನಂ ಸಪಾದ ತ್ರಿವಾದನಂ ಸಪಾದ ಚತುರ್ವಾದನಂ ಸಪಾದ ಪಂಚವಾದನಂ ಸಪಾದ ಷಡ್ವಾದನಂ ಸಪಾದ ಸಪ್ತವಾದನಂ ಸಪಾದ ಅಷ್ಟವಾದನಂ ಸಪಾದ ನವವಾದನಂ ಸಪಾದ ದಶವಾದನಂ ಸಪಾದ ಏಕಾದಶವಾದನಂ ಸಪಾದ ದ್ವಾದಶವಾದನಂ ಪುನಃ ಏಕವಾದನಂ ಅವಗತಂ ವಾ ಇದಾನೀಂ ಮುಕ್ಕಾಲು ಇತಿ ಕಥವ್ಯಂ ಕಥಯಿತವ್ಯಂ ಭವತಿ ಕದಾಚಿತ್ ಇದಾನೀಂ ಆಂಗ್ಲಭಾಷಾಯಾಮಪಿ ತಥೈವ ಅಸ್ತಿ ಕ್ವಾರ್ಟರ್ ಟು ಟೆನ್ ತಥೈವ ಪಾದ ಊನ ಪಾದೋನ ಏಕವಾದನಂ ಕತಿ ಏಕವಾದನಸ್ಯ ಪಾದಂ ಊನಂ ಕಾಲು ಕಮ್ಮಿ ಚೂರು ಕಮ್ಮಿ ಎಲ್ಲ ಇರುತ್ತೆ ಕೆಲವರಿಗೆ ಇದು ಕಾಲು ಕಮ್ಮಿ ಕಾಲು ಕಮ್ಮಿ ಪಾದೋನ ದ್ವಾದಶವಾದನಂ ಅಂದರೆ ಎಷ್ಟು
हन्नोन्दु मुक्कालु हा पादोन एकवादनम पादोन द्विवादनम पादोन त्रिवादनम पादोन चतुर्वादनम हेळि नववादनम ನಾಳೆ ಬರುವಾಗ ಇದಿಷ್ಟನ್ನು ಕೂಡ ಒಂದೊಂದು ಅಂದರೆ ಕರೆಕ್ಟ್ ಟೈಮ್ ಬರೆದು ಒಂದೊಂದು ವಿಷಯಕ್ಕೆ ಈಗ ಪಾದ ಸಪಾದಕ್ಕೆ ಎರಡು ಸಾರ್ಧಕ್ಕೆ ಎರಡು ವಾದನಂ ಎರಡು ಪಾದೋನ ಎರಡು ಎಂಟು ಗಂಟೆ ಎಂಟು ಟೈಮ್ಸ್ ಟೈಮಿಂಗ್ಸು ಎಂಟು ಸಮಯದ ನಿರ್ದೇಶಗಳನ್ನು ಬರ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕು ಹೆಸರು ಬರೀ ಎಂಟು ಕಾಲೊಂದು ಬರ್ಕೊಂಡು ಬರೋದಲ್ಲ ಸಪಾದ ಅಷ್ಟವಾದನಂ ಅಂತ ಬರೀಬೇಕು ಸರ್ ನೀವು ಟೈಮ್ ಬರಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಬರೆದು ಬಿಡ್ತೀವಿ ಅಂತ ಇಪ್ಪತ್ತು ಎಲ್ಲ ಬೇಡ ಈಗ ನೀವು ಹಾಗೆ ಟೈಮ್ ಸಾಯಂಕಾಲ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಅಂತ ಸೇರಿಸ್ಕೊಂಡು ಹೇಳಿ ಈಗ ಮತ್ತೆ ನೋಡೋಣ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಗಂಟೆ ಅದು ಚತುರ್ವಿಂಶತಿ ಎಲ್ಲ ಉಪಯೋಗಿಸ್ಲಿಕ್ಕಿದೆ ಮತ್ತೆ ಹಾಂ ಈಗ ಬರ್ಕೊಳ್ಳೋರು ಬರ್ಕೊಳ್ಳಿ ಉಳಿದವರಿಗೆ ನಾನು ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಗ್ರೂಪಲ್ಲಿ ಹಾಕ್ತೇನೆ ಈಗ ಬರ್ಕೊಳ್ಳಿ ಶಾಖಗಳು ತರಕಾರಿ ವೃಂತಾಕಂ ವೃಂತಾಕಂ ಬರಿಬೇಕಾ ವೃಂತಾಕಂ ಮಳೆ ಬರ್ತಾ ಇದೆ ಕೇಳಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ ವೃಂತಾಕಂ ವೃಂತಾಕಂ ಬದನೆ ಬದನೆ ಫಸ್ಟ್ ಅದನ್ನೇ ಹೇಳಿದ್ರ ಮಟ್ಟು ವೃಂತಾಕಂ ಮಟ್ಟು ಬದನೆ ಹಾಂ ಬೃಂಜಾಲ್ ಹೀರೆಕಾಯಿ ಅದಕ್ಕೆ ಕೋಶಾತಕಿ ಕೋಶಾತಕಿ ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ ಮೂರ್ಧನ್ಯ ಶಕಾರ ಅಲ್ಲ ತಾಲವ್ಯ ಶಕಾರ ಕೋಶಾತಕಿ ಸಮ್ಯಗಸ್ತಿ ಕೋಶಾತಕಿ ಹೀರೆಗೆ ಜಾತ ಬಂದ್ಬೇರು ಹೀರೆ ಹಾ ಹೀರೆ ಹೀರೆ ಮುಳ್ಳು ಸೌತೆ ಮುಳ್ಳು ಸೌತೆ ಕುಕುಂಬರ್ ಮುಳ್ಳು ಸೌತೆಗ ಹಾ ಕರ್ಕಟಿಕ ಕರ್ಕಟಿಕ ಅದೇ ತುಳುವಿನಲ್ಲಿ ಕೆರ್ಕತ್ತಿಗೆ ಕರ್ಕಟಿಕ ಕೆರ್ಕತ್ತಿಗೆ ಇದು ಹೊರತಂಟ ಅಂತ ಯೋಚನೆ ಪರ ಕರ್ಕಟ್ ಕೆರ್ಕತ್ತಿಗೆ ಉದ್ದಂತ ಸೌತೆ ಹಾ ಹೀರೆ ಹೀರೆ ಪೀರೆ ತುಳುಟು ಹೀರೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಉರ್ವಾರುಕಮಿವ ಬಂಧನಾತ್ ಮೃತ್ಯೋರ್ಮುಕ್ಷೀಯಮಾಮೃತಾತ್ ಉರ್ವಾರುಕಂ ಸೌತೆ ಉರ್ವಾರುಕಂ ವೇದ ಮಂತ್ರ ಆಯ್ತು ಸೌತೆ ಬರ್ಪಣು ಕೂಷ್ಮಾಂಡ ಬರ್ಪಣು ಈಗ ಹೇಳಿದ್ದು ಉರುವಾರುಕ ಸೌತೆ ಮಂಗಳೂರು ಸೌತೆ ಕೆಂಪು ಸೌತೆ ಅಂತೆಲ್ಲ ಹೇಳ್ತಿರಲ್ವ ಅದೇ ನಮಗೆ ಸೌತೆ ಅಂದರೆ ಅದೇ ಕುಕುಂಬರ್ ಮುಳ್ಳು ಸೌತೆ ಪಂಪ್ಕಿನ್ ಕುಕುಂಬರ್ ಹಾಂ ಕುಂಬಳ ಅಂದು ಕುಕುಂಬರ್ ಇತ ಪಣ್ಣು ಕೆರ್ಕತ್ತಿಗೆ ಉರುವಾರುಕಂ ಸೌತೆ ಐಕ್ ಕುಕುಂಬರೇ ಎರಡು ಒಂದು ಉದ್ದ ಕುಕುಂಬರ್ ಒಂದು ಕಿನ್ನಿ ಕುಕುಂಬರ್ ಹಾಂ ಕೂಷ್ಮಾಂಡ ಬೇಗ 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 ಟೈಮ್ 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 ಇಲ್ಲ ಕೂಷ್ಮಾಂಡ ಕುಂಬಳಕಾಯಿ ಹ್ಞೂ ಪಂಪ್ಕಿನ್ ಪೀತ ಕೂಷ್ಮಾಂಡ ಸಿಹಿ ಕುಂಬಳಕಾಯಿ ಪೀತ ಪೀತ ಕೂಷ್ಮಾಂಡ ಹೌದಾ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳಿದರೆ ಕುಡಿಬೋದು ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳಿದರೆ ಏನು ಮಾಡ್ಬೋದು ಹೌದಾ ಆಲೂಕಂ ಪಟೋಲಹ ಪಡವಲ್ಕಾಯಿ ಪಟೋಲಹ ಪಟೋಲಹ ಮೂಲಕಂ ಮೂಲಂಗಿ
भिंडी ही बेंडे भिंडी ही फिर फेवरेट हाँ शिग्रुहु शिग्रुहु नुगे ड्रमस्टिक शिग्रुहु शिग्रु शी तालवेशकार कारवेल्लम शि शिखर शिव शंकर कारवेल्लम हागलकाई कंचाल एंचाल नोली कारवेल्लम कारवेल्लम कंचाल हागलकाई कही लशुनम बेल्लुली लशुनम लशुनम बेल्लुली पलांडुहु शंकचक्र नीरुली पलांडुहु पुष्पशाकः हूकोसु पुष्पशाकः पालंगः बीट्रूट पालंगः मरीचिका मेणसु मेणसिनकाई चोट मेणसिनकाई वर्तुलकम बटाणी वर्तुलकम वर्तुलकम बिंबफलम बिंबफलम बिंबोष्ठः तोंडे बिंबफलम बिंबफलम सौत् तोंडे तोंडेकाई आर्द्रकम शुंठी आर्द्रकम शुंठी गृंजनकम गृंजनकम गज्जरी कैरेट गृंजनकम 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 हरितम एलेकोसु हरितम हरितम एलेकोसु पिंडमूलम पिंडमूलम गेणसु श्राद्धक्के अकस्मात् अक्कि इल्ल अंत आद्रे गेणस गेणसिन पिंड इडुत्तारे पिंडमूलम मत्ते ई देहक्के ಮೂಳೆಗೆ ಬೇಕಾದ ಪೌಷ್ಟಿಕ ಆಹಾರ ಸಿಗುವುದು ಗೆಣಸಿನಲ್ಲಿ ಗಟ್ಟಿ ಇಡೀ ಈ ಪಿಂಡ ಗಟ್ಟಿಯಾಗುವುದೇ ಗಟ್ಟಿ ಪಿಂಡ ಆಗುವುದೇ ಗೆಣಸು ತಿಂದರೆ ಆದರೆ ತಿಂತಾ ಇರಬಾರ್ದು ಹಾಂ ಸ್ವೀಟ್ ಪೊಟೆಟೋ ಹಾಂ ಬೃಹನ್ ಮರೀಚಂ ಕ್ಯಾಪ್ಸಿಕಂ ಬೃಹನ್ ಮರೀಚಂ ಬೃಹನ್ ಮರೀಚಂ ಕ್ಯಾಪ್ಸಿಕಮ್ ದೊಡ್ಡ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ನಾಳೆ ಹೂಗಳನ್ನು ನೋಡೋಣ ಇವತ್ತಿಷ್ಟನ್ನು ಒಂದ್ಸಲ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಭಿಂಡಿಹಿ ಬೆಂಡೆಕಾಯಿ ಕೆಲವೆಲ್ಲ ಸುಲಭ ನೆನ್ಪಿಟ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಕೆಲವು ಮರೆತು ಹೋಗುತ್ತೆ ಮೂಲಕಂ ಗೃಂಜನಕಂ ಆಲುಕಂ ಉರ್ವಾರುಕಂ ಕರ್ಕಟಿ ಸರಿ ಯಾವುದು ಕೆಲವು ಆಲುಕಮ್ಮೆಲ್ಲ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಈಗ ಗೊತ್ತಾಗಿರೋದು ಈ ಹಳೆಯದು ಉರ್ವಾರುಕ ಎಲ್ಲ ವೇದಗಳಲ್ಲೇ ಬರುವಂಥದ್ದು ಕೆಲವು ಪ್ರಾಚೀನ ಹೆಸರುಗಳಿವೆ ಭಿಂಡಿ ಭಿಂಡಿ ಪಾಲೈಶ್ಚ ಅದು ಆಯುಧ ಅದೇ ಆಕಾರದಲ್ಲಿರುತ್ತೆ ಅಂತ ಪಟ್ಟಿಶೈ ಕೂಷ್ಮಾಂಡ ಲಶುನ ಅದು ಹಳೆಯದೇ ಲಶುನಮ್ ಅಂದರೆ ಲಶುನಃ ಅಂದರೆ ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿ यदा वर्षा भवति यदा वर्षा भवति तदा प्रवहति तदा जलं सर्वत्र प्रवहति यदा वर्षा भवति तदा शैत्यं भवति तदा शैत्यं भवति यदा वर्षा भवति
तदा मयूरः नृत्यति यदा वर्षा भवति तदा मयूरः नृत्यति यदा बुभुक्षा जायते तदा भोजनम् अपेक्षते यदा यदा बुभुक्षा भवति तदा भोजनम् अपेक्षते इति समीचीनम् उत्तरं यदा बुभुक्षा नास्ति तदापि भोजनम् अपेक्षते तत्तु असमीचीनम् आरोग्यहानिकारकम् अतः यदा तदा यदा अध्यापकः निद्राति तदा शिष्याः अपि निद्रां कुर्वन्ति यदा अध्यापकः निद्राति तदा शिष्याः अपि निद्रां कुर्वन्ति यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदा आत्मानं सृजामि यदा धर्मस्य ग्लानिः भवति तदा आत्मानं सृजामि समीचीनं यदा यदा पाठः भवति तदा निद्रा आगच्छति यदा पाठः पाठस्य पाठात् निर्गमनं भवति तदा उत्तिष्ठामि हा अस्तु संशयः विद्यते वा संशीतिः अस्ति वा नास्ति श्वः पुनः एकवारं एकवारम् एतं पठामः अहं हस्तेन लिखामि अहं दण्डेन ताडयामि अहं नासिकया जिघ्रामि अहं द्विचक्रिकया गच्छामि बालः चमसेन क्षीरं पिबति बालः खेदेन पाठं पठति अथवा खेदेन गानं गायति बालाः जलेन स्नानं कुर्वन्ति फेनकेन वस्त्रं क्षालयन्ति अङ्गुल्या लिखति लेखन्या लिखति चषकेन क्षीरं पिबति इदानीं पिबति गच्छति एतेषां पदानां ज्ञानम् अस्ति खलु पुनः एकवारं स्मारयितव्यं पुनः पुनः स्मरणे एव तत् अग्रे वाक्यस्य पूर्वतनानां पाठानां पुनःस्मारणं कृते अग्रिमपाठः सुलभं भवति नो चेत् हिन्दी धारयितुं मुन्दि जारयितुं भवति ಬರ್ದಿದ್ಯಾ ಮತ್ತೆ ಹೋಮ್ವರ್ಕ್ ನೆನಪು ಮಾಡಿದ್ಯಾಕೆ ನೀನೀಗ ನನಗೆ ಟೆನ್ಷನ್ ಆಯ್ತೀಗ ಸರಿ ಒಟ್ಟಂತೂ ನೀವು ಕೂಡ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿದ್ದನ್ನು ಹಿಂದಿನ ತರಗತಿಗಳ ಪಾಠವನ್ನು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ನೆನಪಿಟ್ಟುಕೊಂಡು ಮುಂದಿನ ಪಾಠಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಅದು ಹೆಚ್ಚು ಅನುಕೂಲವಾಗಿರುತ್ತೆ ಯದಾ ಪೂರ್ವತನಂ ಸ್ಮ್ರಿಯತೆ ತದೈವ ಅಗ್ರತನಂ ಅಪಿ ಪಾಠಃ ಇತೋಪಿ ಸುಕರಂ ಭವತಿ ಹಿಂದಿನದ್ದನ್ನು ನಾವು ಮರ್ತು ಮರ್ತು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದ ಹಾಗೆ ಈಗ ನಾನು ಸಂಖ್ಯೆನೋ ಧಾತುನೋ ಹೆಸರು ಪುಲ್ಲಿಂಗ ಸ್ತ್ರೀಲಿಂಗ ನಪುಂಸಕಲಿಂಗ ಏಕವಚನ ಬಹುವಚನ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಹೇಳಿದ್ದು ಮರ್ತು ಹೋದರೆ ಮುಂದಿನ ವಾಕ್ಯಕ್ಕಾಗುವಾಗ ಯಾಕೆ ಆ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ಬಂತು ಆ ಸಪ್ತ ಕಕಾರಗಳು ಯಾಕೆ ಬರ್ತವೆ ಇತ್ಯಾದಿಗಳು ಗೊತ್ತಾಗೋದು ಕಷ್ಟ ಆಗುತ್ತೆ ಎಷ್ಟು ಕಷ್ಟ ಆದರೂ ಒಂದು ಸರ್ತಿ ಇದೊಂದು 15 ದಿವಸ ಒಂದು ಯಾಗ ಅಂತ ಅಂದುಕೊಳ್ಳುವ ಹಾಗೆ ದೀಕ್ಷಿತರಾಗಿ ಕೂತು ನಾವು ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಮಾಡಿದರೆ ಮುಂದೆ ನಮಗೆ ಅದು ತಾನಾಗಿಯೇ ಅಭ್ಯಾಸ ಆಗುತ್ತಾ ಆಗುವಾಗ ಅಭ್ಯಾಸ ಅಂತ ಅನ್ನಿಸಿದಾಗ ಕಷ್ಟ ಅನಿಸೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ತನಕ ಕಷ್ಟ ಆದರೂ ಕೂಡ ಊಟ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಹೇಗೋ ನಿದ್ದೆ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಹೇಗೋ ಅಥವಾ ಅಗತ್ಯವಾದ ಒಂದು ಕೆಲಸ ಅಂತಿದ್ದದನ್ನು ಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಹೇಗೋ ಇದು ಅಷ್ಟೇ ಅಗತ್ಯ ಅಂತ ಭಾವಿಸಿ ನಾವು 15 ದಿವಸ ಸರಿಯಾಗಿ ಸಮಯ ಕೊಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಳಿದ ನಂತರ ಕನಿಷ್ಠ ಪಕ್ಷ ಒಂದು 2 ಗಂಟೆ ಆದರೂ ಕೂಡ ಸಮಯವನ್ನು ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ವಿನಿಯೋಗಿಸಿ ಈಗ ನೀವು ಬರ್ಕೊಂಡದ್ದು ಕೇಳಿದ್ದು ಅಥವಾ ನೋಟ್ಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದು ಇದನ್ನೇ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ರಿಪೀಟ್ ಮಾಡಿ ಗೊತ್ತಾಗದಿದ್ದನ್ನು ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಹಾಕಿ ನಿಮ್ಮ ಹತ್ತಿರದವರಿಗೂ ಇದನ್ನೇ ಹೀಗೆ 4 ಜನಕ್ಕೆ ಹೇಳಿಕೊಡಿ ಆವಾಗ ನಿಮಗೆ ಹೆಚ್ಚು ನೀವು ಹೇಳಿಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದಾಗ ಹೆಚ್ಚು ಸಮಸ್ಯೆಗಳು ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ ಅದರ ಪರಿಹಾರವು ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರುವಾಗುತ್ತೆ ಯಾಕೆಂದರೆ ಹೇಳಿಕೊಡುವಾಗಲೇ ನಮಗೆ ಎಷ್ಟು ಗೊತ್ತಿದೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ ಹಾಗಾಗಿ 4 ಜನಕ್ಕೆ ಇದನ್ನು ಹಂಚಿ ತಿಳಿಸಿಕೊಡಿ ನೀವು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮಲ್ಲೇ ಯಾರಾದರೂ ಹತ್ತಿರದವರೇ ಮಿತ್ರರು ಸಿಕ್ಕಿದರೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೇ 2-3 ಜನ ನೀವು ಒಟ್ಟಿಗಿದ್ದರೆ ಇದರದ್ದೇ ಡಿಸ್ಕಷನ್ಗಳನ್ನು 1.5 ಗಂಟೆ 3/4 ಗಂಟೆ ಮಾಡಿ ನೀವು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಆ ಶಬ್ದಗಳನ್ನು ಸುಮ್ಮನೆ ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇರಬೇಕು ಯಾಕೆಂದರೆ ನಮಗೆ ಕಷ್ಟ ಆಗೋದು ಯಾಕೆ ಅಂದರೆ ಇದು ಅಭ್ಯಾಸದಲ್ಲಿಲ್ಲ ಮಾತು ಆಡಿ ಆಡಿ ಬರಬೇಕು ಹಾಗೆ ನಾವು ಹೇಳೋದುಂಟು ಉಗುಳಿ ಉಗುಳಿ ರೋಗ ಬೊಗಳಿ ಬೊಗಳಿ ರಾಗ ಅಂತ ಅದು ಇದರಲ್ಲೂ ಹಾಗೇನೆ ನಾವು ಹೇಳಿ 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 ಭಾಷೆ ಅರ್ಥ ಆಗಬೇಕು ಚೆನ್ನಾಗಿ ಅದರ ಅಭ್ಯಾಸ ನಮಗೆ ಆ ಭಾಷೆ ಮೇಲೆ ಪ್ರೌಢಿಮೆಯನ್ನು ತಂದುಕೊಡುತ್ತೆ ಮತ್ತೆ ನಾಳೆ ಇದೇ ಹೊತ್ತಿಗೆ ನಾವು ಇದೇ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಸೇರೋಣ ನಮಸ್ಕಾರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋಣ ಸರ್ವೇ ಭವಂತು ಸುಖಿನಃ
सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् अच्युतानन्त गोविन्द स्मृतिमात्रार्तिनाशन रोगान्मे नाशयाशेषान् आशुधन्वन्तरे हरे। नमस्कार, सर्वेभ्यः नमस्कारः। गोविन्द नारायण नारायण गोविन्द गोविन्द।